निवृत्त कर्मचारी वेतन योजन 1995 समितीच्या बॅनराखाला पेडण्या भारत पेन्शनर समाजान निवृत्त कर्मचाऱ्यांची बसका घेतली। ह्या बसकेक सुमार 150 निवृत्त जाल्ले कर्मचारी हजर आशिल्ले। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। 30 वर्ष 35 वर्ष 38 वर्ष दिवस रात्र घरातल्या अडचणी कुटुंबियांचा आजारपणा याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या नोकरीच्या मागे तो मनुष्य राबला दिवस रात्र। त्या ज्याने आपल्या व्यवस्थापनाची भरभराट व्हावी म्हणजेच पर्यायानं देशाची भरभराट करण्यासाठी ज्याने हातभार लावला ते आपण सर्वजण, याच्याशी कुणाला देणं घेणं नाहीये। आणि म्हणून आमचं म्हणणं आहे सामाजिक सुरक्षितता या सूत्राखाली आम्हाला आमच्या कॉन्ट्रीब्युशन जे केलेलं आहे त्यातनं आम्हाला तुम्ही पेन्शन द्या, आम्हाला भीक घालू नका। सामाजिक देशातल्या नागरिकांना सामाजिक सुरक्षितता पुरवणं हे घटनेत नमूद केलेलं आहे। कोणी उपाशी मरतात आता हे घरं आता देत आहेत वगैरे स्तुत्य उपक्रम आहे, त्याविषयी दुमत नाही। पण या सबबीखाली या आमदार खासदारांचा 1 रुपयाचं तरी कॉन्ट्रीब्युशन आहे का? पण आपण मात्र जे घाम गाळायचो, घामाची जी कमाई असायची त्यातलेच 541 रुपये दर महिन्याला देत होतो, मालकाचे 541, म्हणजे एवढं आपलं 35-30 वर्षाचं कॉन्ट्रीब्युशन असून आपल्याला पेन्शन मात्र 500 ते 1200, फार तर हल्ली जे आता माझ्यासारखा रिटायर झाला त्याला 2000 किंवा 2200। पण यांचे ज्यावेळी पगार भत्ते पेन्शन वाढ व्हायची असते दर वर्षाला 10,000 रुपये, त्यावेळी सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष, डावे पक्ष, उजवे पक्ष, समविचारी पक्ष, बहुजन पक्ष, हे सगळे मागासवर्गीय पक्ष वगैरे जे काही पक्ष आहेत हे सगळे एक हात नव्हे 2 हात वर करतात। 520 सभासद खासदार आहेत आपले, 540 लोकसभेत, तर 1000 हात वर असतात। दुसरी गोष्ट तुमका एक सांगता, जे सुप्रीम कोर्टान जो निर्णय दिला त्या निर्णयाप्रमाणे पेन्शन वाढ ऑलरेडी झाली असा आणि पेन्शन वाढ ऑलरेडी मेळटा। पण आम्ही गव्हर्नमेंटाकडे किती मागला, आमचो जो करोडांनी पैसो जो असा, करोडांनी पैसो तुम्ही दुसरीकडे युटिलाइज जो करतात त्या पैसो आमचो पैसो आमकां द्या, आम्ही तुमच्याकडे भीक मागना आणि आमकां भीक नाका। ही उतरां दिल्लीच्या रामलीला मैदानाचेर उलयल्ले आमच्या वरिष्ठ नेत्यांची उतरां आहे की आपण जर बघितलं की आपले जे काही प्रश्न आहेत ते मांडायचे असतील तर संघटना आवश्यक आहे आणि संघटनेमार्फतच ते प्रश्न सोडवले जातात। उदाहरणार्थ 2 इयर्स वेटेज साठी आपण हा प्रश्न तसाच लावला। आता जुलै 2009 पर्यंतचा विषय झालेला आहे, त्यानंतरचा पुढचा विषय होणार आहे।